हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक. डिअर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोस्ट कॉमन बट व्हेरी क्रुशियल 20 व्हर्ब्स आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. टुडेज फर्स्ट व्हर्ब इज स्पेंड. स्पेंड याचा अर्थ होतो पैसे किंवा वेळ खर्च करणे. याचे फॉर्म्स लक्षात घ्या. बेस फॉर्म आहे स्पेंड, पास्ट फॉर्म आहे स्पेंट, पास्ट पार्टिसिपल आहे स्पेंट. चला आता याचा वापर आपण काही सेंटेन्सेस मध्ये करूया. मला तुझ्याबरोबर थोडा वेळ घालवायचा आहे. आय वॉन्ट टू स्पेंड सम टाइम विथ यू. मी फक्त 300 रुपये खर्च केले. आय ओनली स्पेंड 300 रुपीज. स्पेंडचा पास्ट फॉर्म आपण स्पेंट या ठिकाणी वापरलेला आहे. चला आता आजचा आपला पुढील व्हर्ब शिकूया. डंप. डंप याचा अर्थ होतो फेकून देणे किंवा टाकून देणे किंवा डच्चू देणे. व्हर्ब फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे डंप, पास्ट फॉर्म आहे डम्प्ड, पास्ट पार्टिसिपल आहे डम्प्ड. चला आता याचा वापर आपण सेंटेन्सेस मध्ये करूया. येथे कचरा टाकू नका. डोंट डम्प गार्बेज हिअर. तिने त्याला डच्चू दिला. शी डम्प्ड हिम. गर्लफ्रेंडने बॉयफ्रेंडला डच्चू दिला असा याचा अर्थ होतो. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब. कन्सर्न. कन्सर्न याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीसोबत संबंध असणे किंवा एखाद्याला चिंतेत टाकणे. हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे कन्सर्न, पास्ट फॉर्म आहे कन्सर्न्ड, पास्ट पार्टिसिपल आहे कन्सर्न्ड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. ही गोष्ट तुमच्याशी संबंधित नाही. दिस मॅटर डझंट कन्सर्न यू. मला त्याबद्दल चिंता वाटत आहे. आय हॅव बीन कन्सर्न्ड अबाउट दॅट. या ठिकाणी आपण कन्सर्नचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे कन्सर्न्ड. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब. कन्फ्लिक्ट. कन्फ्लिक्ट याचा अर्थ होतो मतभेद होणे, विरोधात जाणे किंवा संघर्ष होणे. हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे कन्फ्लिक्ट, पास्ट फॉर्म आहे कन्फ्लिक्टेड, पास्ट पार्टिसिपल आहे कन्फ्लिक्टेड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. तिच्या कल्पना नेहमी माझ्या विरोधात असतात. हर आयडियाज ऑलवेज कन्फ्लिक्ट विथ माइन. त्याने तिच्या निर्णयाचा विरोध केला. ही कन्फ्लिक्टेड हर डिसिजन. या ठिकाणी कन्फ्लिक्टचा पास्ट फॉर्म आपण कन्फ्लिक्टेड वापरलेला आहे. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब. कॉज. कॉज याचा मराठीमध्ये अर्थ होतो एखादी गोष्ट घडण्यास कारणीभूत होणे किंवा कारणीभूत असणे. हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे कॉज, पास्ट फॉर्म आहे कॉज्ड, पास्ट पार्टिसिपल आहे कॉज्ड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. यामुळे समस्या उद्भवते. दॅट कॉजेस अ प्रॉब्लेम. तुमच्यामुळे हे घडले. यू कॉज्ड दिस. या ठिकाणी आपण कॉजचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे कॉज्ड. पुढील वर्ब पाहूया. बेनिफिट. बेनिफिट याचा अर्थ होतो फायदा करणे किंवा फायदा होणे किंवा चांगला परिणाम घडविणे. हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे बेनिफिट, पास्ट फॉर्म आहे बेनिफिटेड, पास्ट पार्टिसिपल आहे बेनिफिटेड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. त्याचा फायदा समाजाला होईल. दॅट विल बेनिफिट द कम्युनिटी. कम्युनिटी म्हणजे समाज. मला त्या परिस्थितीचा फायदा झाला आहे. आय हॅव बेनिफिटेड फ्रॉम दॅट सिच्युएशन. या ठिकाणी आपण बेनिफिटचा पास्ट फॉर्म बेनिफिटेड वापरलेला आहे. सिच्युएशन म्हणजे परिस्थिती. चला आता आजचा आपला पुढील वर्ब शिकूया. अक्सेस. अक्सेस याचा मराठीमध्ये अर्थ होतो एखाद्या ठिकाणी प्रवेश मिळविणे, एखादी गोष्ट वापरण्यास मिळविणे, संगणकावरील माहिती मिळविणे इत्यादी अर्थ याचा होतो. हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे अक्सेस, पास्ट फॉर्म आहे अक्सेस्ड, पास्ट पार्टिसिपल आहे अक्सेस्ड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. तू इंटरनेट कसा वापरतो. हाऊ डू यू ॲक्सेस द इंटरनेट. त्याने गोपनीय फाईल्स मिळविल्या. ही ॲक्सेस द कॉन्फिडेन्शियल फाईल्स. कॉन्फिडेन्शियल म्हणजे गोपनीय. चला आता आपला पुढील वर्ब शिकूया. व्हॅल्यू. व्हॅल्यू याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीची किंमत करणे, महत्वाचे मानणे इत्यादी अर्थ याचे होतात. हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे व्हॅल्यू, पास्ट फॉर्म आहे व्हॅल्यूड, पास्ट पार्टिसिपल आहे व्हॅल्यूड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. आपल्या मैत्रीची मला खरंच किंमत आहे. आय ट्रूली व्हॅल्यू आवर फ्रेंडशिप. अन्नाचे मूल्य पैसे इतकेच असते. फूड इज ॲज व्हॅल्यूड ॲज मनी. या ठिकाणी आपण व्हॅल्यूचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे व्हॅल्यूड. चला आता आपला पुढील वर्ब शिकूया. ओन. ओन म्हणजे जवळ असणे, स्वतःचे असणे, मालकीचे असणे असा याचा अर्थ होतो. हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे ओन, पास्ट फॉर्म आहे ओन्ड, पास्ट पार्टिसिपल आहे ओन्ड.
सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. आमच्याकडे स्वतःचे घर नाही. वी डोंट ओन दी हाऊस. त्याने आपल्या मालकीचे सर्व काही विकले. ही सोल्ड एव्हरीथिंग ही ओन्ड. या ठिकाणी ओनचा पास्ट फॉर्म ओन्ड वापरलेला आहे. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब, गॅदर. गॅदर याचा अर्थ होतो एकत्र येणे, एकत्र जमणे, जमवणे, गोळा होणे किंवा गोळा करणे, अनेक गोष्टी एकत्र आणणे इत्यादीसाठी गॅदर या वर्बचा वापर केला जातो. याचे फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे गॅदर, पास्ट फॉर्म आहे गॅदर्ड, पास्ट पार्टिसिपल आहे गॅदर्ड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. आम्ही आठवड्यातून एकदा येथे एकत्र येतो. वी गॅदर हिअर वन्स अ वीक. तिने काळजीपूर्वक आवश्यक वस्तू गोळा केल्या. शी केअरफुली गॅदर्ड द नेसेसरी आयटम्स. या ठिकाणी गॅदरचा जो पास्ट फॉर्म आहे गॅदर्ड हा वापरलेला आहे. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब, डिव्हाइड. डिव्हाइड याचा अर्थ होतो विभागणे, अलग करणे, वाटण्या करणे इत्यादी अर्थ याचे होतात. वर्ब फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे डिवाइड, पास्ट फॉर्म आहे डिव्हायडेड, पास्ट पार्टिसिपल आहे डिव्हायडेड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. तुमच्या तिघात केक वाटून घ्या. डिव्हाइड द केक अमॉंग यू थ्री. आम्ही आमच्यात पैसे वाटून घेतले. वी डिव्हायडेड द मनी बिटवीन अस. या सेंटेन्स मध्ये आपण डिव्हाइडचा पास्ट फॉर्म डिव्हायडेड हा वापरलेला आहे. चला आता आपला पुढील वर्ब शिकूया. हँग. हँग याचा अर्थ होतो टांगणे, लटकवणे, लटकावणे, फाशी देणे इत्यादी अर्थ याचे होतात. वर्ब फॉर्म्स लक्षात घ्या. बेस फॉर्म आहे हँग, पास्ट फॉर्म आहे हंग, पास्ट पार्टिसिपल आहे हँग्ड. आता याचा वापर आपण सेंटेन्सेस मध्ये करूया. कपडे दोरीवर टाका. हँग क्लोथ्स ऑन दी रोप. टाका म्हणजे लटकवा. हत्येबद्दल त्याला फाशी देण्यात आली. ही वॉज हँग्ड फॉर मर्डर. मर्डर म्हणजे खून किंवा हत्या. या ठिकाणी आपण हँगचा पास्ट फॉर्म हँग्ड हा वापरलेला आहे. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब, हायर. हायर याचा मराठीमध्ये अर्थ होतो भाड्याने घेणे किंवा भाड्याने देणे किंवा एखाद्याला कामावर ठेवणे. वर्ब फॉर्म्स लक्षात घ्या. बेस फॉर्म आहे हायर, पास्ट फॉर्म आहे हायर्ड, पास्ट पार्टिसिपल आहे हायर्ड. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. आम्ही तुम्हाला कामावर ठेवू इच्छितो. वी वॉन्ट टू हायर यू. तुला एक सहाय्यक नियुक्त करण्याची आवश्यकता आहे. यू नीड टू हायर अन असिस्टंट. असिस्टंट म्हणजे सहाय्यक. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब, अब्यूज. अब्यूज याचा मराठीमध्ये अर्थ होतो वाईट बोलणे, शिव्या देणे, एखाद्या गोष्टीचा गैरवापर करणे, दुरुपयोग करणे इत्यादी अर्थ याचे होतात. वर्ब फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे अब्यूज, पास्ट फॉर्म आहे अब्यूज्ड, पास्ट पार्टिसिपल आहे अब्यूज्ड. सेंटेन्सेस मध्ये वापर पाहूया. त्याने आमच्या विश्वासाचा गैरवापर केला. ही अब्यूज्ड आवर ट्रस्ट. मुलावर अत्याचार करणे कायद्याच्या विरोधातील आहे. चाइल्ड अब्यूज इज अगेन्स्ट द लॉ. अगेन्स्ट म्हणजे विरोधातील. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब, ट्रीट. ट्रीट याचा अर्थ होतो विशिष्ट रीतीने वागणे, वागणूक देणे, विशिष्ट रीतीने पाहणे, समजणे, आनंद देणाऱ्या गोष्टीवर पैसे खर्च करणे, रासायनिक द्रव्य लावणे, फवारणे इत्यादी अर्थ ट्रीट या वर्बचे होतात. याचे फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे ट्रीट, पास्ट फॉर्म आहे ट्रीटेड, पास्ट पार्टिसिपल आहे ट्रीटेड. चला आता याचा वापर सेंटेन्सेस मध्ये करूया. आपण वृद्ध लोकांशी आदराने वागले पाहिजे. वी शुड ट्रीट ओल्डर पीपल विथ रिस्पेक्ट. त्याने मला वाईट वागणूक दिली. ही ट्रीटेड मी बॅडली. या ठिकाणी ट्रीट या वर्बचा पास्ट फॉर्म आपण वापरलेला आहे ट्रीटेड. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब, बीट. बीट याचा मराठीमध्ये अर्थ होतो हरवणे, पराभव करणे, मारणे, बदडणे इत्यादी अर्थ याचे होतात. याचे वर्ब फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे बीट, पास्ट फॉर्म आहे बीट आणि पास्ट पार्टिसिपल आहे बीटन. याचा बेस फॉर्म आणि पास्ट फॉर्म दोन्ही सारखाच आहे बीट, हे लक्षात ठेवा. चला आता याचा वापर आपण सेंटेन्सेस मध्ये करूया. तू मला हरवू शकत नाहीस. यू कांट बीट मी. या सेंटेन्सचा अर्थ दुसरा असाही निघू शकतो, तू मला मारू शकत नाहीस. कारण बीटचा अर्थ हरवणे, मारणे दोन्ही पण होतो. मी शेवटी त्याला हरवले. आय फायनली बीट हिम. सेकंड सेंटेन्स मध्ये आपण बीटचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब, राईज. राईज याचा अर्थ होतो उठणे, वर जाणे किंवा वर येणे, चढणे, वाढ होणे इत्यादी अर्थ याचे होतात. वर्ब फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे राईज, पास्ट फॉर्म आहे रोज, पास्ट पार्टिसिपल आहे रिझन. याचे तीनही फॉर्म्स वेगवेगळे आहेत. सेंटेन्सेस मध्ये वापर करूया. सूर्य उगवत आहे.
द सन इज रायझिंग. ते जमिनीवरून उठले. दे रोज अप फ्रॉम द फ्लोर. सेकंड सेंटेन्स मध्ये राईटचा पास्ट फॉर्म रोज हा आपण वापरलेला आहे. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब. कव्हर. कव्हर याचा अर्थ होतो झाकणे, आवरण घालणे, लपवणे, विशिष्ट अंतर जाणे, भरपाईची हमी देणे इत्यादी अर्थ याचे होतात. हो फॉर्म्स लक्षात घ्या. बेस फॉर्म आहे कव्हर, पास्ट फॉर्म आहे कव्हर्ड, पास्ट पार्टिसिपल आहे कव्हर्ड. आता याचा वापर आपण सेंटेन्सेस मध्ये करूया. डोळे झाकून घ्या. कव्हर युअर आईज. तिने बाळाला ब्लँकेटने झाकले. शी कव्हर्ड हर बेबी विथ अ ब्लँकेट. सेकंड सेंटेन्स मध्ये आपण कव्हरचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे कव्हर्ड. लेट्स मूव्ह ऑन नेक्स्ट वर्ब. रिपोर्ट. रिपोर्ट याचा अर्थ होतो पाहिलेले किंवा ऐकलेले याची माहिती देणे, वृत्त देणे, वार्तांकन करणे किंवा एखाद्या गुन्ह्याची बातमी देणे. याचे हो फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे रिपोर्ट, पास्ट फॉर्म आहे रिपोर्टेड, पास्ट पार्टिसिपल आहे रिपोर्टेड. सेंटेन्सेस मध्ये वापर पाहूया. मला हे कळवावे लागेल. आय हॅव टू रिपोर्ट दिस. त्याने त्याच्या अपघाताची पूर्ण माहिती दिली. ही रिपोर्टेड हिज ऍक्सिडेंट इन डिटेल. सेकंड सेंटेन्स मध्ये आपण रिपोर्टचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे रिपोर्टेड. डिअर फ्रेंड्स, आता आपण पाहूया आजचा शेवटचा होप. होल्ड. होल्ड याचा मराठीमध्ये अर्थ होतो एखादी गोष्ट हातात धरणे, मनात धरणे, एखाद्या गोष्टीबाबतचे मत असणे, ताब्यात ठेवणे, ठाम असणे किंवा फोनवर वाट पाहणे इत्यादी अर्थ होल्ड या होपचे होतात. याचे फॉर्म्स लक्षात घेऊया. बेस फॉर्म आहे होल्ड, पास्ट फॉर्म आहे हेल्ड, पास्ट पार्टिसिपल आहे हेल्ड. सेंटेन्सेस मध्ये वापर पाहूया. मी तुमचा हात धरू शकतो का? कॅन आय होल्ड युअर हँड? त्याने आपला श्वास रोखला. ही हेल्ड हिज ब्रीथ. डिअर फ्रेंड्स, अशा पद्धतीने या वर्डचा वापर आपण मराठीत तर पाहतच आहोत, सोबतच वापर सेंटेन्सेस मध्ये कसा करायचा ते देखील शिकत आहोत. त्यामुळे आपले व्होकॅब्युलरी स्ट्रेंथनिंग निश्चितच चांगली होत आहे. डिअर फ्रेंड्स, थँक्स फॉर वॉचिंग टिल द एंड. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अद्याप आमचे चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय. टेक केअर.